Hi children, we are learn class 5 math chapter number 12 perimeter and area. This is the lecture number 11. Lecture number 11. Previous lecture we are saw how to calculate area of rectangle. Today we are learn how to calculate area of square. This is a square. This is a square and PQRS is a square. Okay. Sides of square is 3 centimeter. In the square, all sides are equal. So PQ is 3 centimeter, QR also 3 centimeter, RS also 3 centimeter, and SP also 3 centimeter. Okay, we are calculate the area. Okay, we are in square. Previously, we are calculate the perimeter. In perimeter, we are calculate only outer sides. Some of the outer side is called perimeter, and area is calculate inner surface of square. You understand? समजलं तुम्हाला? ठीक आहे. आता बघा, सर्व साइड किती असणार? 3 सेंटीमीटर. आपण आता स्प्लिट करू त्याला. ठीक आहे? स्प्लिट 1 सेंटीमीटरने स्प्लिट करू. चारही साइड 1 सेंटीमीटरने स्प्लिट करू. बघा, चला. स्प्लिट केल्यानंतर आपण काय एकमेकाला ते लाईन कनेक्ट करू. लाईन कनेक्ट करू. म्हणजे आपल्याला काय भेटलेले आहे? छोटे स्क्वेअर भेटलेले. छोटे स्क्वेअर किती असणार? 1 स्क्वेअर सेंटीमीटर. 1 स्क्वेअर सेंटीमीटर. आता आपण जर आपण हे मोजले, बरोबर? मोजले तर किती येतील बघा? 1 2 काउंट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9. त्याचा एरिया केला 9. एरिया केला 9 स्क्वेअर सेंटीमीटर. बरोबर? हे आपण प्रिव्हियस चॅप्टर मध्ये म्हणजे 4च्या चॅप्टर मधले क्लास 4च्या चॅप्टर मध्ये आपण हे शिकलेलं आहे. बरोबर आहे? पण आता आपल्याला फॉर्म्युला बेस एरिया काढायचा आहे. तर फॉर्म्युला बेस एरिया काढण्यासाठी काय करायला लागेल आपल्याला? साइड आपल्याला 3 सेंटीमीटर दिलेली आहे. बरोबर? जर आपण साइडने मल्टिप्लाय केलं, साइड मल्टिप्लाय साइड, काय येणार बघा? 3 multiply 3 that is a 9. So our formula is काय येईल फॉर्म्युला? एरिया ऑफ स्क्वेअर इक्वल टू साइड मल्टिप्लाय साइड. करेक्ट? सो बघू आपण. चला, एबीसीडी 3 रो अँड 3 कॉलम. दिस इज अ उभे असतील ते रो, आडवे असतील ते कॉलम आणि आडवे असतील ते रो. बरोबर आहे? आपण शिकलो होतो. द नंबर ऑफ स्क्वेअर इन द रेक्टेंगल is 3 multiply 3, 9 centimeter. So therefore the area of rectangle is 9 square centimeter. Correct? Square centimeter is a unit of area. Square centimeter, square meter, square kilometer. स्क्वेअर पुढे जोडणं गरजेचं आहे, कारण आपण जेव्हा मल्टिप्लाय करतो सेंटीमीटर मल्टिप्लाय सेंटीमीटर, बघा, सेंटीमीटर मल्टिप्लाय सेंटीमीटर. जेव्हा आपण नंबरची मल्टिप्लाय करतो तेव्हा युनिटची मल्टिप्लाय होतो. तेव्हा काय येतो बघा? इक्वल टू काय येईल? सेंटीमीटर स्क्वेअर येतो. बरोबर आहे? सेंटीमीटर स्क्वेअर असा येतो. मग तेच स्क्वेअर म्हणजे आपण इथे म्हणतो स्क्वेअर सेंटीमीटर. जरी तुम्ही हा युनिट लिहिला, या पद्धतीने युनिट लिहिलात, 9च्या पुढे जरी तुम्ही 9 सेंटीमीटर स्क्वेअर असं जरी युनिट लिहिलात तरी करेक्ट आहे. आणि तसंच पुढे जाऊन आपल्याला लिहायचं आहे. ओके, या पद्धतीने. दिस इज ऑल्सो करेक्ट. तेच आपण इथे बोलतो स्क्वेअर सेंटीमीटर. तर आवर फॉर्म्युला इज द एरिया ऑफ स्क्वेअर इक्वल टू साइड मल्टिप्लाय साइड. आता आपण एक्झाम्पल बघू फटाफट. चला, फर्स्ट एक्झाम्पल. व्हॉट इज द एरिया ऑफ स्क्वेअर
विथ साइड 50 सेंटीमीटर. आपल्या साइड किती दिलेली आहे? साइड किती दिलेली आहे? 15 सेंटीमीटर. ओके. आपण फॉर्म्युला कुठला यूज करणार? एरिया ऑफ रेक्टेंगल इक्वल टू एरिया काढा सांगितलं ना आपल्याला, एरिया ऑफ स्क्वेअर काढा सांगितलंय. एरिया ऑफ स्क्वेअर इक्वल टू साइड मल्टिप्लाय साइड, साइड मल्टिप्लाय साइड. चला गिवन दिलेलं आहे. गिवन काय आहे बघा, 15 सेंटीमीटर. और फॉर्म्युला इज एरिया ऑफ स्क्वेअर इक्वल टू साइड मल्टिप्लाय साइड, आणि ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहे शेवटपर्यंत. आता आपण काय केलं? पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल, पेरिमीटर ऑफ स्क्वेअर, पेरिमीटर ऑफ एरिया ऑफ रेक्टेंगल, अँड दिस इज एरिया ऑफ स्क्वेअर. 4 फॉर्म्युले आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. एरिया ऑफ स्क्वेअर इक्वल टू साइड मल्टिप्लाय साइड. ओके. साइड किती दिलेली आहे? 15 सेंटीमीटर. 15 मल्टिप्लाय 15 करा. चला लवकर फटाफट जल्दी से सॉल्व करो. सॉल्व क्विकली. 15 मल्टिप्लाय 15, correct? This is a 5 5 जा 25, 5 5 जा 15, 5 जा करा. डायरेक्टली करता येईल तर डायरेक्टली करा, नाही तर 5 5 जा 25. ओके. 5 1 जा 5, 5 plus 2 7. This is 0, consider. Okay, and 5 1 5 जा 5 and 1. That is the answer is 5 plus 5 10, 10 5 plus 7 12 is a 12, and 1 plus 1 2. 2 to 5 is our answer. 2 to 5 is our answer. So we are right, 2 to 5. And area of square, therefore the area of square equal to 25 square centimeter. 25 square centimeter. अंडरस्टँड? समजलं तुम्हाला कसं काढायचं ते? चला आणखी एक प्रॉब्लेम बघू आपण. One side of the square room is 4 meter. If the cost of the labor for laying 1 square meter of the floor is 35 rupees, what will be total cost of the labor? काय काय दिले? स्क्वेअर रूम दिले, ठीक आहे. 4 साइड किती दिले? 4 मीटर. ओके. The cost of the labor 1 square of the floor is 35. ओके. व्हॉट इज द टोटल कॉस्ट ऑफ दी लेबर? सेम आहे जसं आपण रेक्टेंगल मध्ये सॉल्व्ह केलं त्या पद्धतीचं आहे. तर आपल्याला काय लिहायला लागेल बघा. गिवन काय दिलेलं आहे? गिवन काय दिलेलं आहे? गिवन काय दिले? साइड दिलेली आहे, बरोबर आहे. साइड 4 सेंटीमीटर. चला फॉर्म्युला एरिया ऑफ स्क्वेअर इक्वल टू साइड मल्टिप्लाय साइड, दॅट इज अ 4 मल्टिप्लाय 4 इक्वल टू 16, बरोबर आहे. 4 मल्टिप्लाय इक्वल टू 16. आपल्याला काय करायचं आता? टोटल कॉस्ट ऑफ दी लेबर. टोटल कॉस्ट ऑफ दी लेबर. तर 1 स्क्वेअर मीटरला किती दिले? 35 रुपीज. तर 16 स्क्वेअर मीटरला किती येईल? 60 मल्टिप्लाय 35. 60 मल्टिप्लाय 35 करायचं लवकर फटाफट. therefore the area of square room is 60 square centimeter. The cost of the labor 1 square meter of the floor is 35. Therefore 35 total of the cost the labor 35 multiply 60. 35 multiply 60 करा. 35 multiply 60 करा चला फटाफट. 35 multiply 16. Correct. 6 5 जा 30. 6 3 जा 18. 18 plus 3 21. Correct. 0. Then 1 5 जा 5. 1 3 जा 3. चला कॅल्क्युलेट करा, प्लस करा. 0. करेक्ट. 5 plus 1 6. 3 plus 2 5. 5 6 0. Our answer is 560. So the total cost of the labor equal to 560 rupees. 560 rupees. ओके. समजलं कसं सॉल्व करायचं ते? ओके. चलो तर आपला इथं लेक्चर संपू आपण. जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा चॅनल आणि
शेअर करा. तुमच्या फ्रेंडला पण उपयोगी पडेल बघा. त्यांना शेअर करा तुम्ही चॅट. ओके. थँक यू व्हेरी मच.